रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. माजी आमदार दिवंगत पुष्पसेन सावंत यांचं लोकाभिमुख कार्य होतं. लोकसेवेसाठी ते अहोरात्र झटत होते. सत्ता असो अथवा नसो त्यांच्या समाजकार्यात कधीच खंड पडला नव्हता. त्यांचा आदर्श घेऊन काम करणं आणि त्यांच्यासारखा लोकप्रतिनिधी बनणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल असं प्रतिपादन आमदार वैभव नाईक यांनी केलं. पाहूयात. खरं तर आज पुष्पसेन सावंतांचा 1900वा वाढदिवस आहे किंवा जयंती या ठिकाणी आपण साजरी करतो. मला आठवतं की पुष्पसेन सावंतांना 65 वर्ष ज्यावेळी झाली त्या पुष्पसेन सावंतांचा आम्ही महालक्ष्मी हॉलमध्ये या ठिकाणी सत्कार या ठिकाणी केला होता. जयताप होते, मी होतो, विक्रेता होते, अशा अनेक मंडळींनी आम्ही त्यावेळी सत्कार या ठिकाणी केला होता. खरं तर त्यावेळी सत्काराच्या वेळी सुद्धा पुष्पसेन सावंत यांनी सांगितलं की मी जरी आमदार नसलो तरी लोक ज्या अपेक्षेने माझ्याकडे बघतायत ती अपेक्षा लोकांना नेहमीच मी पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. खरं तर पुष्पसेन सावंत ही अशी व्यक्ती होती की गांजलेल्यांना नेहमीच साथ देण्याची. खरं तर ज्यांच्या मागे कोण नाहीत त्यांच्या मागे पुष्पसेन सावंत. मग तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हे त्यांनी कधी बघितलं नाही. तर ज्याच्यावर पहिला अन्याय होईल त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम पुष्पसेन सावंत यांनी नेहमीच या ठिकाणी करत होते. म्हणूनच खरं तर आपल्या लोकांशी सुद्धा विरोध घेण्याचं काम पुष्पसेन सावंत यांनी घेतलं आणि म्हणूनच राजकीय यशस्वी त्यांना होता आलं नाही. परंतु या ठिकाणी लोकांचा आशीर्वाद घेण्यामध्ये मात्र नेहमीच यशस्वी या ठिकाणी झाले. आणि म्हणूनच मगाशी माझे सहकारी मार्गू यांनी सांगितल्याप्रमाणे खरं तर सर्वसामान्य लोकांच्या काय अपेक्षा आहेत हे पुष्पसेन सावंत यांनी जाणल्या होत्या आणि म्हणून सर्वसामान्यांचा आमदार म्हणून ते काम या ठिकाणी करत होते. खरं त्यांचा आशीर्वाद किंवा त्यांच्या स्फूर्ती या ठिकाणी पुढे न्यायची असेल तर आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी त्यांचा आदर्श या ठिकाणी नेहमीच ठेवला पाहिजे. आणि आम्ही सुद्धा काम करताना त्यांचाच आदर्श या ठिकाणी ठेवतो की सर्वसामान्य लोकांनी आपल्याला ज्या अपेक्षेने निवडून दिलं आहे त्या अपेक्षेला आपण कधी पोट पडता कामा नये. आपल्याकडनं जास्तीत लोकांना मदत कशी करता येईल, जास्तीत विकास कसा करता येईल, जास्तीत लोकांना भेटता कसं येईल, जास्तीत लोकांवर अन्याय दूर कसं करता येईल हे नेहमीच आम्ही परत या ठिकाणी सुद्धा यापुढच्या काळात सुद्धा निश्चित सांभाळू. खरं तर पुष्पसेन सावंतांच्या माध्यमातून या कालिका शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना 30-40 वर्षापूर्वी झाली असेल आणि त्यावेळी या संस्थेचं इंग्रज स्वरूप या ठिकाणी होतं. 5वीपर्यंत सुद्धा या ठिकाणी मान्यता नव्हती. त्यावेळी खरं तर आळवेंसारख्या सहकार्याने त्यावेळी त्यांना साथ दिली म्हणून ही संस्था मोठी होऊ शकली. खरं तर त्यावेळी संस्थेला पगार मिळेल, ग्रँट मिळेल याची कुठलीही पर्वा न करता आळवेंसारख्या अनेक सहकार्यांनी त्यावेळी त्यांच्यावर 33 वर्ष या ठिकाणी काम केलं. आज पुष्पसेन सावंतांच्या नावाने खरं तर उल्लेख कुठला होतो की कालिका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष म्हणून पुष्पसेन सावंत या ठिकाणी काम करत होते आणि त्यामुळे त्यांच्यावर असलेल्या काम करणारा आळवे सरांसारख्या व्यक्तींनी ही संस्था मोठी करण्याचं या ठिकाणी खूप मेहनत घेतली. आणि म्हणूनच खरं तर एखाद्या अनेक शिक्षकांच्या कार्यक्रमासाठी आम्ही जात असतो, अनेक कर्मचाऱ्यांच्या सुद्धा त्यासाठी आम्ही जाण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु सर आपल्यामध्ये असलेला हा आपला मित्रपरिवार खरं तर अनेक जिल्ह्यातील अनेक शाळापासून मुख्याध्यापक या ठिकाणी आले, आपले अनेक माजी विद्यार्थी आले. यातच खरं तर तुमच्यावरचं लोकांचं प्रेम किंवा तुमच्या कार्याची अजूनही असे लोक आहेत की एखाद्याने चांगलं काम केलं तर त्यांच्या पाठीशी उभे राहणारे ही सिंधुदुर्गवासी आहेत. आणि म्हणूनच तुम्ही आज सेवानिवृत्त होत नाहीत तर तुम्ही तुमच्या पुढच्या वाटचाल सुरू करता आयुष्यातली आणि त्याला आमच्या मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा आहेत. आज या संस्थेची स्थापना नानांनी केली आणि त्याला आपल्यासारख्या अनेक मंडळींनी गावातल्या असतील, बाहेरच्या असतील अनेक मंडळींनी साथ दिली. परंतु आता उपसेनच्या मार्गदर्शनाखाली खरं तर ही संस्था आता राज्यरूपी या ठिकाणी संस्था झाली. आज डी फार्मसी असू दे, बी फार्मसी असू दे, आता नवीन खरं तर ऍग्रिकल्चर डिप्लोमा किंवा ऍग्रिकल्चर कॉलेज हे नानांचं स्वप्न या ठिकाणी होतं की त्यांना शिक्षण क्षेत्रामध्ये आवड होती. आपण जरी शिकले नाही तरी त्यांना शिक्षण क्षेत्रामध्ये नवीन प्रयोगाची आवड होती, शेतीमध्ये आवड होती आणि त्यांचं खरं स्वप्न साकार करण्याचं काम आज उपसेननी या ठिकाणी केलंय की ऍग्रिकल्चर कॉलेज आज खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये 4-5 कॉलेजेस झाली
आणि त्यामध्ये भूपतसेनने मेहनत घेऊन हे कॉलेज या ठिकाणी स्थापन केलं आणि पुष्पसेन ज्ञानपीठावर एक मानाचा तुरा आज त्यांच्या निमित्ताने या वर्षभरामध्ये या ठिकाणी लावला. लवकरच या कॉलेजचं सुद्धा उद्घाटन चांगलं होईल आणि चांगले विद्यार्थी या कॉलेजमधून घडतील. नानांना अपेक्षित असलेले विद्यार्थी घडवण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनीच या ठिकाणी केलं पाहिजे. आज सावंत कुटुंबीय सुद्धा पुष्पसेन सावंतांचं काम या पुढच्या काळामध्ये सुद्धा सामाजिक काम. खरं तर आज भूपतसेन काय राजकारणामध्ये नाही आहेत, रंजन पण राजकारणामध्ये नाही आहेत, परंतु अमरसेन सुद्धा राजकारणामध्ये असताना सुद्धा आपल्याला कुठलं पद नको, परंतु आपल्याला नानांचा वारसा, सेवेचा वारसा, ते सामाजिक वारसा ते नेहमीच पुढे घेऊन जात असतात आणि त्यामुळे नानांचा वारसा या कुटुंबियांनी सुद्धा पुढच्या सुद्धा या ठिकाणी आपल्या या आयुष्यामध्ये चालू ठेवलेला आहे. तोच वारसा त्यांनी चालू ठेवावा आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो. नानांना आजच्या वाढदिवसाने सुद्धा आमच्यासारखे छोटे कार्यक्रम सुद्धा संकल्प करतील की ज्या ज्या लोकांना अन्याय झाला, ज्या लोकांना मदत करता येईल तेवढी मदत या ठिकाणी करूया आणि नानांचं स्मरण या लोकप्रतिनिधीमुळे आम्ही नेहमीच या ठिकाणी ठेवतो असं या ठिकाणी जयंतीने संकल्प करूया आणि त्याचबरोबर आळवे सरांना सुद्धा पुढील वाटचालीला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज खरं तर त्यांच्या पत्नी या आमच्या कणकवलीच्या वर्धन कुटुंबियातल्या आहेत, त्यांना सुद्धा गंभीर साथ गेली 40 वर्ष आपण त्यांना दिली, त्याबद्दल आपल्याला सुद्धा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.